मराठी माणसानं असंच लाचारासारखं जगत राहावं. मराठी माणसानं असंच लाचारासारखं जगत राहावं. जमिनीवर, जीवावर आणि जिंदगीवर असंच मुक्तपणे हगत राहावं. स्वाभिमान चुलीत घालून लाचारीचं दान मागत राहावं. स्वाभिमान चुलीत घालून लाचारीचं दान मागत राहावं. मराठी माणसानंच मराठी अस्मितेच्या मांडलेल्या धंद्याकडं डोळं उघडून बघत राहावं. जमिनी विकाव्या, राडे करावे, बाया नाचवाव्या. जमिनी विकाव्या, राडे करावे, बाया नाचवाव्या. दुसऱ्यांची पोरं साहेब होतील, आपल्या पोरांनी फक्त सतरंज्या उचलाव्या. चाटत राहावं असंच परकीयांचं आणि परप्रांतीयांचं ढुंगण. चाटत राहावं असंच परकीयांचं आणि परप्रांतीयांचं ढुंगण. गळा चिरावा स्वाभिमानाचा, स्वकर्तृत्वाचा आणि रक्ताने लाल भडक होऊ द्यावं आपापल्या घराचं अंगण. मराठी पोरांनी व्यसनं करावी, भांडणं करावी आणि मिरवावा आपापल्या पक्षाचा झेंडा. मराठी पोरांनी व्यसनं करावी, भांडणं करावी आणि मिरवावा आपापल्या पक्षाचा झेंडा. झाडाझुडपांनी मतदान द्यावं कोराडीला, केवळ बघून लाकडी दांडा. अगणित सूर्यांची धगधगती आग छातीत घेऊन जगणाऱ्या मावळ्यांनी आता थोडं थंड व्हावं. अगणित सूर्यांची धगधगती आग छातीत घेऊन लढणाऱ्या मावळ्यांनी आता थोडं थंड व्हावं. परिस्थिती बंड नाही तर केवळ शंड व्हावा. कदाचित हीच अपेक्षा आहे काही कोल्ह्या कुत्र्यांची आणि सफेद कपड्यातल्या भोत्यांची. कदाचित हीच अपेक्षा आहे कोल्ह्या कुत्र्यांची आणि सफेद कपड्यातल्या भोत्यांची. तुळशीच्या वृंदावनात गांजा लावू पावणाऱ्या काही नतद्रष्ट च्युत्यांची. साले मराठी माणसाविरोधात कारस्थान करायला चाललेत. साले मराठी माणसाविरोधात कारस्थान करायला चाललेत. रात्र झालीये म्हणून सूर्याला धरायला चाललेत. मराठी बांधवांनो, माय मावल्यांनो, आता तरी आपल्याला जाग यायला पाहिजे. मराठी बांधवांनो, माय मावल्यांनो, आता तरी आपल्याला जाग यायला पाहिजे. डोळ्यात अश्रू नाही, आता केवळ आग यायला पाहिजे. आपल्याला केवळ भाषाच नाही तर संस्कृती वाचवायची आहे. मराठीची पताका पुन्हा उंच आसमंतात नाचवायची आहे. आणि हीच वेळ आहे पुन्हा एकत्र येण्याची. हीच वेळ आहे पुन्हा एकत्र येण्याची. सह्याद्रीवर उभं राहून स्वाभिमानाने सगळ्या दुनियेकडे पाहण्याची. सह्याद्रीवर उभं राहून स्वाभिमानाने साऱ्या दुनियेकडे पाहण्याची.